कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाला देखील सुरुवात आता काही दिवसातच होईल। त्यासाठी पहिला टप्पा म्हणजे रोहा ते वीर यासाठी देखील आवश्यक असणाऱ्या सगळ्या तांत्रिक बाजू तयार झालेल्या आहेत। आपल्याला माहिती आहे की दुपदरीकरण कोकण रेल्वेचं करण्यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी आहेत। पैशाची अडचण आहे, पण त्यापेक्षा ती अडचण सोडवता येते। तांत्रिक अडचण असण्यासाठी की जिथे बाजूला ट्रॅकवर काम करायला पाहिजे त्यावेळेला बाजूला रेल्वेची वाहतूक देखील चालू राहिली पाहिजे। अनेक ठिकाणी जे बोगदे केले गेले ते बोगदे देखील अशा रीतीने केलेत की त्यावेळेला डबलीकरणाची कदाचित त्यांनी कल्पना केली नसेल, आणि म्हणून असं असताना देखील आपण हे दुपदरीकरणाचं काम निश्चितपणे पूर्ण करणार आहोत। कोकणामध्ये अनेक गोष्टींची सुरुवात केली पाहिजे। परवा सन्माननीय मुख्यमंत्री आणि आपल्या देशाचे सन्माननीय संरक्षण मंत्री हे देखील एका अतिशय महत्त्वाच्या गोव्यामध्ये एका नवीन प्रकल्पाचा पायाभरणी प्रभार करणार आहेत। एक चांगल्या तऱ्हेने एक कंटेनर डेपो, लॉजिस्टिक हब, लॉजिस्टिक पार्क हे मडगाव पासून 20 किलोमीटर दूर दक्षिणेला आपण निर्माण करणार आहोत। त्या दिवशी सावंतवाडी हे जे टर्मिनस होणार नाही म्हणून आपल्याला सगळे सांगत होते, त्याचा पहिला टप्पा पूर्ण झाला। त्याचा देखील शुभारंभ 19 तारखेला आपण करणार आहोत। आता माझे मित्र सन्माननीय खासदार विनायकजी राऊत म्हणाले त्याप्रमाणे की 19 तारखेला त्यांना उपस्थित राहता येणार नाही, परंतु आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून काम करत असताना दीपक केसरकरजी पालकमंत्री त्यांनी देखील येतो म्हणून सांगितलंय। कदाचित त्यांना देखील त्या दिवशी आणखीन एक कार्यक्रम मुंबईला असल्यामुळे कदाचित त्यांना जमणार नाही, परंतु आपण 19 तारखेला या अनेक कार्यक्रमाची सुरुवात करतो। त्यामध्ये एक तर गोव्याला लॉजिस्टिक पार्क,